कावेरी कोंबडीच्या संदर्भात थोडीशी माहिती देत आहे। कावेरी कोंबडी ही जी आहे ही ज्या गावरान कोंबड्या आहेत त्या गावरान कोंबड्यांना प्रतिस्पर्धी म्हणून तयार केलेली आहे आणि ही कावेरी कोंबडी जी आहे ही वर्षाला 180 ते 190 अंडी देतात। ह्या कावेरी कोंबडीचे मांस जे आहे खाण्यासाठी रुचकर आहे, चविष्ट आहे, सेम गावरानसारखं आहे आणि ह्या कोंबड्या महाराष्ट्रातच नाहीत तर भारताच्या अनेक राज्यांमध्ये ह्या कोंबड्या सहज उपलब्ध होऊ शकतात, जेणेकरून ह्या कोंबड्या पाळून जे कुक्कुटपालक आहेत त्यांना या धंद्यामध्ये निश्चित त्याचा फायदा होईल आणि त्यापासून अंडीही चांगली मिळतात आणि या कोंबड्यांना बाजारामध्ये खूप चांगल्या प्रकारे मागणी आहे।